बाबासाहेब करी राहणार मारून यांच्याकडे 100 रुपये आहेत. धन्यवाद. ज्या गाई बनवल्या मंदिराच्या बांधकामासाठी मदत करायच्या कामगार यांच्याकडे 100 रुपये आहेत. धन्यवाद. धन्यवाद. ज्या गाई भक्तांना मंदिराच्या बांधकामासाठी मदत करायच्या अशा सर्व गाई भक्तांना विनंती आहे की त्यांनी देणगी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. आपले नाव सांगून आपले गाव सांगून आपल्या नावाची पावती घेऊन जायचं आहे.